30,000 पोलीस भरतीसाठी आलेले त्यांना वापस पाठवलं गेलं. मी पोलीस आयुक्तांशी बोललेलो आहे, पोलीस आयुक्तांना ही कबुली दिली की आम्ही आज पोलीस भरती बंद ठेवलेली आहे. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे मनुष्यबळाची कमतरता आहे म्हणून आम्ही अशी भरती बंद केली आहे. मला असं वाटतं 2,500 विद्यार्थी येतात आणि जातात, मग त्यांचं येणं जाणं, त्यांचं राहणं, त्यांचा त्रास, त्यांचा प्रवास, याच्याकडे कोणी लक्ष देणार आहे का? पोलीस आयुक्तांच्या मनात आलं आणि भरती बंद. उद्या पोलीस आयुक्ताच्या मनात आलं भरती चालू, ही काय रजाकारी चालू आहे का? पोलीस आयुक्तांच्या घरचं राज्य चालू आहे का? मला स्वतः 2,500 विद्यार्थ्यांवर हा अन्याय. ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबई, पुणे, नागपूर, मराठवाडा असो का विदर्भ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा, सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका. फक्त देशोन्नती न्यूज वर